Oh. Good morning, all of you. Good morning. So time is over. So shall we start our lecture? Yes, Okay. sir. Yes, sir. So in the last lecture, we had discussed the properties of the cubic crystal. Before that, I will show some models, crystal models, so that you can more understand what is the concept of SC, BCC, and the FCC. So the first property आपण जी कोणती डिस्कस केली तर number of atoms present in the cubic system. So I think model is visible. My screen is visible. मी तुम्हाला दिसतो का? Yes, sir. पिन करा मला. Yes, sir. तुम्हाला मी दिसेल. हे आहे बघा आपला. This is the cube having the 6 faces and 8 corners. हा एक क्यूब आहे, याला 6 फेसेस आहेत आणि किती कॉर्नर्स आहेत? 8 कॉर्नर्स आहेत. 8 corner. Yes. At each corner there is 1/8th atom is present. At each corner 1/8th atom is present. Any problem? Concept is clear? बघा कुठं कसे असतात ऍटम प्रेझेंट प्रत्येक कॉर्नर वरती. बघा तुम्ही कसंही बघितलं तर तुम्हाला प्रत्येक कॉर्नर वरती एक ऍटम प्रेझेंट दिसेल तुम्हाला. क्लियर? Yes, sir. ठीक आहे. Yes, sir. After that, what we are discussing, the atomic radius of the simple cubic structure. Atomic radius of the simple cubic structure. आता दिसतोय ना क्लियर? क्लियर दिसतो तो? Yes, sir. येस. आता बघा आपण काय म्हटलं होतं की क्यूब असतो A is equal to B is equal to C असतं. मग एका एजला आपण काय म्हणतो? लॅटिस कॉन्स्टंट, दॅट इज द A. सेकंड B and this is the C. A, B and C. आपण क्यूब कन्सिडर करतोय म्हणजे A is equal to B is equal to C means A is equal to A is equal to A. राईट? आता बघा ही सिंगल डायमीटर आहे का रेडियस आहे हो एका ऍटमची? ही एवढीच रेडियस आहे आणि ही टोटल काय झाली त्याची डायमीटर झाली. आपण काय सांगितलं की एक एज ए म्हणतो आपण ते लॅटिस कॉन्स्टंट असतो. तो किती असतो? ए असतो. एका ए मध्ये किती आर आहे तो? हाऊ मेनी? 2r. सो ए इज इक्वल टू 2r मीन्स r इज इक्वल टू a डिवायडेड बाय 2. आता बघा ह्याच्यानंतर आपण काय काय डिस्कस केलं की कोऑर्डिनेशन नंबर इन केस ऑफ द सिंपल क्यूबिक स्ट्रक्चर. सिंपल क्यूबिक स्ट्रक्चर मध्ये कोऑर्डिनेशन नंबर म्हणजे काय असतो? बघा आता इथं बघा, समजा माझा हा एक क्यूब आहे आणि इथं आहे तो प्रेझेंट आणि मी काय करतोय, मी काय कन्सिडर करतोय की याचा जो ऍटम मी कन्सिडर करतोय तो हा ऍटम मी कन्सिडर करतोय. याला कोऑर्डिनेट मध्ये याच्या कोऑर्डिनेशन नंबर किती असेल? बघा सेम क्यूब इथे एक असणार आहे तुमचा, अजून एक क्यूब इथं कुठेतरी असणार आहे, अजून एक क्यूब इथं कुठेतरी असणार आहे सेम. येस और नो? Yes, sir. Yes, म्हणजे sir. इथे किती झाले हो? 1 2 3 झाले. तसंच याच्या बॅक साइडला सुद्धा असणार आहेत किंवा पुढे सुद्धा असणार आहेत. असा सेम पॅटर्न जर का इथं सुद्धा असणार आहे म्हणजे याच्या पुढे असणार आहे, याच्या वरती असणार आहे, या साइडला असणार आहे. म्हणजे याचा कोऑर्डिनेशन नंबर किती येतोय? कोऑर्डिनेशन नंबर फॉर द सिंपल क्यूबिक स्ट्रक्चर इज द yes coordination number of 6. Yes, very good. 6 is the coordination number. Simple cubic. Yes, याचं तुम्हाला समजलं काय असतं कन्सेप्ट? Now we go to the BCC. So here, this is the structure of the BCC. This is the structure of the BCC. इथे तुम्हाला BCC दिसतोय. हा थोडा कॉर्नरचा ऍटम हे झाला, लूज झालाय थोडासा. Here, this is the BCC. My screen is visible clearly? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. BCC बघितलं काय असतं? Yes, sir. ठीक आहे. आता बघा
प्रत्येक कॉर्नर वरती 1/8 ऍटम प्रेझेंट आहे, एक सिंगल ऍटम सेंटरला आहे. आता मला याचा कोऑर्डिनेशन नंबर सांगायचा. व्हॉट इज द कोऑर्डिनेशन नंबर फॉर द पीसीसी? जर का मी समजलं इमॅजिन केलं की जो सेंटरचा ऍटम आहे तो मी एक ऍटम कन्सिडर इमॅजिनरी ऍटम कन्सिडर करतो आणि त्याच्या करस्पॉन्डिंग त्याच्या नियरेस्ट डिस्टन्स वरती नियरेस्ट नेबरिंग डिस्टन्स वरती किती ऍटम्स आहेत असं जर सांगितलं तर मला किती ऍटम्स ऑब्झर्व होतील? 1 2 3 4 बॅक साइड 5 6 7 8. So coordination number for the simple cubic structure is 8. 8. 8. Third case, what is the atomic radius for the simple cubic structure? Simple cubic structure साठी आपण atomic radius जेव्हा फाइंड करतो तेव्हा हे कन्सिडर करा. बघा असं कन्सिडर करा तुम्ही. ओके, आपण काय करतो की डायगोनल घेतो. काय करतो आपण की डायगोनल घेतो. म्हणजे इथे कुठेतरी तुमचा एक क्यूब, इथे कुठेतरी तुमचा एक ऍटम आहे, इथे एक सेपरेट टोटल ऍटम आहे आणि इथे तिसरा कुठेतरी ऍटम आहे. जर का याच्यामधून आपण एक लाईन ड्रॉ केली तर किती ऍटम आपल्याला ऑब्झर्व सॉरी किती आर याच्यामध्ये भेटते? 4 आर मध्ये. मग आपण युजिंग द पायथागोरस थेरम we can calculate the atomic radius for the BCC. So tell me, what is the atomic radius for the BCC? R is equal to root 3/4. root 3 4a divided by 4 into 4a a. Root 3 into a divided by 4. This is the atomic radius for the BCC. लक्षात येतं तुम्हाला स्ट्रक्चर कसं असणार आहे ऍक्च्युअली? Yes, yes, just 1 minute. Students are calling, just 1 minute. Sorry for disturbance. Okay, now we go to the third case. How many atoms are present in the FCC? FCC मध्ये किती atoms present असतात? 4 atoms. 4 Four atoms are atoms. present at the FCC. So how many faces? Cube ला किती faces असतात? 6 faces. At the center of each face there is the half atom present. प्रत्येक फेसच्या सेंटरला एक हाफ ऍटम प्रेझेंट असतो, सीआर. हे आहे बघा एक फेस आहे, या फेसच्या सेंटरला एक हाफ ऍटम प्रेझेंट आहे. ही दुसरी फेस आहे, या फेसच्या सेंटरला एक हाफ ऍटम प्रेझेंट आहे. ही तिसरी फेस आहे, या सेंटरच्या या फेसच्या सेंटरला एक हाफ ऍटम आहे. असं आहे का 6 बाजूला 6 फेसेस वरती? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. ओके, सो आता किती कॉर्नर्स आहेत? 8 कॉर्नर्स आहेत. Each corner 1/8 atom is present. So 8 into 1/8 is equal to 1. 1 plus 3 is equal to 4. What is the next concept? The atomic radius. Atomic radius जेव्हा आपण फाइंड करतो तेव्हा कोणती एक फेस घ्या, याच्यावरून तुम्ही लाईन जेव्हा ड्रॉ करता तेव्हा तुम्हाला एक सिंपल पायथागोरस थेरम यूज करून तुम्ही atomic radius for the FCC फाइंड करू शकता. So R is equal to yes root 2/4 into a. 2/4 into a. This is the atomic radius for the FCC. What is the coordination number in FCC? 12 ते 12 कुठं असते? 12 कुठं असते बघा. आता हा एक आहे का, याला कॉन्टॅक्ट मध्ये आलाय का हा ऍटम? Yes, sir. Yes, sir. 1 2 3 4 बरोबर आहे. आता बघा जर का हे कॉन्टॅक्ट मध्ये आहेत त्याच्या, हा बघा ऍटम, हा ऍटम सेपरेट आहे, नवीन ऍटम आहे, वेगळा आहे. हा याच्यामध्ये कॉन्टॅक्ट मध्ये आहे का? No. Yes, sir. इथं बघा No, sir. आहे, इथं आहे हा ऍटम, सेम डिस्टन्स वरती आहे, नियरेस्ट नेबरिंग डिस्टन्स वरती आहे हा ऍटम. म्हणजे बघा इथला एक ऍटम झाला 5th 6th 7th 8. बरोबर आहे? बरोबर आहे Yes, का नाही? 8. आता Yes, बघा sir. हा ऍटम जर आपण कन्सिडर केला, ह्याचा हाफ पार्ट या सेल मध्ये आला आणि मी म्हटलं की याचा दुसरा हाफ पार्ट ह्या दुसऱ्या सेल मध्ये गेला. ठीक आहे, जर दुसऱ्या सेल मध्ये गेला तर दुसऱ्या सेलला सुद्धा असं काहीतरी स्ट्रक्चर असेल, पण ऑलरेडी हे ऍटम आपण काउंट केलेत. मग कोणते राहते? त्याच्या बॅक साइडचे हे ऍटम 4 ऍटम राहतील. 8 + 4 = 12. 12 is the coordination number for the FCC. FCC साठी coordination number किती असेल? 12 असेल. 12. After that we had discussed atomic packing factor. How we define the atomic packing factor? Atomic packing factor is the ratio. कशाचा रेशो आहे? टोटल व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय द atoms टू द टोटल व्हॉल्यूम ऑफ द युनिट सेल. जेवढे ऍटम त्याच्या आतमध्ये प्रेझेंट आहेत त्या ऍटम्सनं जो व्हॉल्यूम ऑक्युपाय केलेला आहे
टू द कशाचा व्हॉल्यूम ऑक्युपाय केलेला आहे टोटल व्हॉल्यूम ऑफ द क्यूब त्या क्यूबचा टोटल किती व्हॉल्यूम ऑक्युपाय केलेला आहे म्हणजे बघा हे एक ऍटम आहे हा ऍटम आहे हा ऍटम आहे आणि हा टोटल काय क्यूब आहे याला काहीतरी व्हॉल्यूम असणार आहे पण याच्यातला हा एवढा काहीतरी समूहात व्हॉल्यूम या ऍटमने ऑक्युपाय केलेला आहे दुसऱ्या ऍटमने हा एवढा काहीतरी व्हॉल्यूम ऑक्युपाय केलेला आहे म्हणजे जो ऑक्युपाइड व्हॉल्यूम आहे बाय द ऍटम्सनी त्या युनिट सेल मधला किती व्हॉल्यूम ऑक्युपाय केलेला आहे त्याला काय म्हणतो आपण atomic packing factor. So shall we continue our point? Yes, sir. Okay. I think my screen is visible. Okay. Yes. Okay. In the last lecture, already we have discussed the atomic packing factor for the simple cubic structure. तरी सुद्धा आपण एकदा just revise करूयात आणि BCC ला जाऊयात. Okay, there are 4 important stages. What is the first step? First step आपली काय असते? Yes, for the atomic packing factor, मला atomic packing factor फाइंड करायचा आहे. त्याची पहिली स्टेज काय असते? स्टेप सांगितली तुम्हाला. Yes? नंबर ऑफ atoms किती असते? नंबर ऑफ atoms. सिंपल क्यूबिक साठी yes, सिंपल Yes. क्यूबिक 1. 1. सेकंड स्टेज काय सांगितली होती तुमची व्हॉल्यूम ऑफ वन ऍटम इथे एक ऍटम प्रेझेंट Volume आहे of ना one atom. येस व्हेरी गुड व्हॉल्यूम ऑफ वन ऍटम इज इक्वल टू किती असतो व्हॉल्यूम एका ऍटमचा 1 into 1 into 4 by 3 4 by r 3 cube. into pi into r cube. What is the third step? Side of the unit cell. Side of unit cell. Side of unit cell is equal to काय म्हणतो आपण युनिट सेलची साइड काय असते a असते इज A. इक्वल टू आपल्या इथे a ची व्हॅल्यू किती आहे 2r. फ्रॉम द r वरून काढले तर किती येते 2r येते सो व्हॉट इज द टोटल व्हॉल्यूम ऑफ द युनिट सेल फॉर द टोटल व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल इज इक्वल टू व्हॉल्यूम काढायचं असेल तर आपल्याला a क्यूब घ्यावं A लागेल cube. a क्यूब इज इक्वल टू काय येणार a क्यूब 2r Bracket 2r cube. cube. We know the formula for the atomic packing factor. Atomic packing factor is equal to volume of atoms. The atoms चा किती व्हॉल्यूम आहे divided by total volume of unit cell. Unit cell. So we have volume of the atoms and we have total volume of the total volume of the unit cell. So atomic packing factor is equal to volume of the atoms किती आहे आमच्या आपल्याकडे 4 by 3 pi r into cube pi into r cube whole divided by yes 2 2r into cube. r into cube is equal to if we solve it or calculate it then what we get pi by 6 is equal to pi by 6 pi divided by 6 किती येते 0.52. 0.52 any doubt any question no sir इथपर्यंत आपण स्टडी केलं लास्ट लेक्चर मध्ये आता इथून पुढे थोडंसं व्यवस्थित बी केअरफुल लक्षात ओके वी गो टू द बीसीसी ला काय असतं it is the atomic packing factor for the BCC. Okay, tell me in the first stage, how many atoms are present in the BCC? Two Atoms are present. So volume of one atom or two atom? 2 atom 2 atoms volume किती येईल? Second 2 stage. into 2 into 4 by 3 pi r cube 4 by 3 pi r cube. Okay, what is the third stage? Or the third step? Side of unit cell. Side of unit cell is A. मग तुम्ही हा जो BCC आहे त्याची जी रेडियस आहे त्याच्यावर A फाइंड करा किती येते 4 by root 3 r 4 by root 3 into r. So what is the volume of the unit cell? A cube is equal to काय येईल तुमच्या इथं 4 by root 3r चा 3r चा क्यूब ओके
we have the formula atomic packing factor. Atomic packing factor is equal to 2 into 4 by 3 into pi r cube whole divided by 4 by root 3 into r चा cube is equal to, yes, calculate fast. Calculate it fast. Zero point 0.68. 0.68. 0.68. त्याच्या आधीची स्टेज सांगा. इथं जसं पाय बाय 6 आहे तसं काय येतं इथं बिफोर दॅट. इथं जसं पाय बाय 6 आहे तसं इथं काय येतं रूट 3 डिवाइडेड बाय 8 into pi is equal to 0.68 is equal to 0.68. Okay, see here, हे जे कॅल्क्युलेशन आहे हे कॅल्क्युलेशन किती मुलांना माहितीये येते, हे किती मुलांना येते किंवा किती मुलांना येत नाहीये. नसेल तर मला सांगा, मी इथे तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवतो. यस, करून दाखवा सर. ओके. ट्राय करा, मी इथं सॉल्व्ह करतोय. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर विचारत जावा. ओके, ठीक आहे. ओके, आपल्याकडे काय आहे हो इथं? सी atomic packing factor is equal to 2 into 4 by 3 pi r cube. बरोबर? Okay, see here. Shall I write divided by, sorry, whole divided by what is the equation? 4 divided by root 3 into r चा cube. Okay, so this equation shall we write in this format? 2 into बघा इथं 4 by 3 आहे, इथं काय आहे तुमचं 4 by 3 आहे. मी फक्त वरती काय मेन्शन करतो 4 आणि डिवाइडेड बाय 3. कोणाला काय प्रॉब्लेम आहे का याच्यामध्ये? No, sir. इनटू काय आहे इथं पाय, इनटू इथं काय आर क्यूब आहे, ह्याला मी असं मेन्शन करू शकतो का इंटू आर इंटू आर इंटू आर. एनी डाऊट? Yes, sir. काय डाऊट आहे? No, sir. No, sir. ओके, ठीक आहे. आता सेकंड थिंग, इथं आपण ह्या खालच्या स्टेपला सॉल्व्ह करूया. काय होतं 4 डिवाइडेड बाय रूट 3 आहे, 4 डिवाइडेड बाय रूट 3 इंटू हा 4 मी ऍज इट इज घेतला, डिवाइडेड बाय रूट 3 आहे. म्हणजे हे जर इथं खाली लिहिण्यापेक्षा मी इथं रूट 3 केलं तर चालेल का? रूट 3 पण त्याचा काय आहे इथं? Yes, sir. इथं त्याचा काय आहे? क्यूब आहे. म्हणजे 4 चा सुद्धा क्यूब असणार आहे, म्हणजे मी इंटू 4 करतो. रूट 3 चा सुद्धा क्यूब आहे, मीन्स इंटू रूट 3 इंटू रूट 3. पुढे काय आहे? आर क्यूब आहे ना, इंटू आर इंटू आर इंटू आर. बघा आता काय काय कॅन्सल होते ते सर्व कॅन्सल करा. 4 आर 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 आर. काय काय राहते तुमच्याकडे अजून? काय काय कॅन्सल करू शकतो बघा? 3 आणि 2 रूट 3 cancel. येस, व्हेरी गुड. हा 3 आणि इकडे काय कॅन्सल करू शकतो आपण? 2 रूट. हा एक रूट आणि हा एक रूट कॅन्सल केला. बघा आता इथे किती आहे? 2 बेदोनी 4. काय काय राहिलं बघा आता? वरती काय राहिलं? पाय रूट 3. ओके, राईट डाऊन रूट 3 इंटू पाय. खाली काय राहिलं? 4 इंटू 2 किती राहिलं? 8. आलं का बघा इथं? रूट 3 डिवाइडेड बाय 8 इंटू पाय. डन? येस. Yes, sir. याच पद्धतीनं तुम्ही
सिंपल क्युबिकचं सुद्धा कॅल्क्युलेशन करू शकता. हे जर कॅल्क्युलेशन या पद्धतीने केलं तर 0% तुमचं मिस्टेक होण्याचे चान्सेस आहेत. 0% मिस्टेक होण्याचे. ओके, ठीक आहे. सो द atomic packing factor for the BCC is 0.68. Atomic packing factor for the BCC is the 0.68. So please write down quick fast. Okay, ज्यांना माहिती समजले त्यांनी atomic packing factor for the FCC solve करा, calculate करा. What is the atomic packing factor for the FCC? ओके, हे जे आहे हे करू देत, क्लिअर करू देत. Yes, sir. Yes, sir. अरे फास्ट किंवा काही डायरेक्ट स्टेप मी सांगतोय असं काय होत नाही ना? No, sir. No, sir. No, sir. फास्ट वगैरे होत नाही ना काही? मला ऑलवेज मी प्रत्येक वेळी रिपीट करत असतो जे आपण लास्ट लेक्चर मध्ये डिस्कस केले ते. ओके, आपण ट्राय करूया की नेक्स्ट जे तो मुलं लिहून घेते तो पण आपण पुढचं सॉल्व्ह करूया. ओके, atomic packing factor for the FCC. What is the first step? Number of atoms present in the FCC. How many atoms are present in the FCC? 4 atoms. Four atoms Four are atoms. present in the FCC. What is the second step? Volume of the atoms. How many atoms? 4 atoms volume किती आहे? 4 into 4 by 3 pi r cube. 4 by 3 pi r cube. What is the third step? Third step, side of the cube A is equal to A किती येते side? 4 by root 2 r. 4 by root 2 into r. Very good. And the fourth step, volume of the cube. त्या क्यूबचा व्हॉल्यूम किती असणार आहे? That is the A cube is equal to 4 divided by root 2 into r चा cube. We have two values, volume of the atoms and the second total volume of the unit cell. So atomic packing factor for the FCC is equal to 4 into 4 by 3 into pi into r cube whole divided by 4 divided by root 2 into r cube. Calculate it fast. Tell me the second last equation. Not equation, second last value pi मध्ये किती येईल आन्सर याचा? हे सॉल्व करू देत का तुम्ही करताय सॉल्व मगासारखं? करतो सर. ओके, क्विक फास्ट. ज्यांना गरज आहे त्यांनी इकडे लक्ष द्या. atomic packing factor is equal to 4 into 4 by 3 into pi into r cube whole divided by 4 by root 2 into r brackets cube is equal to 4 into 4 into 5 into r into r into r divided by 3. Yes sir. Into 4 into 4 into 4 root 2 वरती जाणार into root 2 into root 2 into root 2 r cube into r into r into r. Okay. काय काय कॅन्सल होतंय? this 4 gets cancel, again 4 gets cancel, r r r r r r. Okay. The 2 root 2 pi upon 4 into 3 is equal to इथे खाली काय येईल? इथे 4 आहे. इथे वरती काय काय आहे? root 2 into root 2 into root 2 2 root 2 pi
Root 2 pi by 6. root 2 into pi divided by 6. Yes, very good. Is equal to म्हणजे काय होईल हो इथं काय होईल दिस रूट 2 आणि इथं किती येणार 2 येणार. Yes. 0.74. Yes, very good. 0.74. Atomic packing factor for the FCC is 0.74. Once again, tell me what is the atomic packing factor for the simple cubic structure? 0.52. 0.52. What is the atomic packing factor for the BCC? 0.68. 0.68. Now, what is the atomic packing factor for the FCC is equal to 0.74. आता एक लक्ष द्या तुम्हाला जेव्हा एमसीक्यू विचारला जातो तो एमसीक्यू या व्हॅल्यू ऑप्शन मध्ये असतील नसेल तर अदरवाइज कोणत्या व्हॅल्यू असतील रूट 2 पाय डिवाइडेड बाय 6 रूट 3 डिवाइडेड बाय 8 इंटू पाय किंवा पाय डिवाइडेड बाय 8 हे सुद्धा ऑप्शन असू शकते. म्हणजे तुम्हाला ऍटॉमिक पॅकिंग फॅक्टर हा जस्ट 0.52 0.68 0.74 एवढं माहिती असून उपयोगाचं नाहीये. ज्या पायच्या टर्म मध्ये जे व्हॅल्यू आहेत रूट 2 इंटू पाय डिवाइडेड बाय 6 या टर्म सुद्धा लक्षात असणं महत्वाचं आहे. ओके सो दिस इज द ऍटॉमिक पॅकिंग फॅक्टर फॉर द SC, BCC and the FCC. Now we go to the next and the second last property of the cubic structure is the void space. What is meant by the void space? Void space कशाला म्हणायचं? Yes, Empty space between atoms. yes, very good. Empty space between the atoms. Between the atoms म्हणायला लागेल का the vacant space which is not occupied by the atoms in that unit cell. Unit cell मधली vacant space की जी स्पेस तुमच्या atoms-नी ऑक्युपाय केलेली नाहीये. That space, that vacant space, we call the void space. This void space is always expressed in terms of the percentage. ती जी void space असते ती always कशाच्या फॉर्म मध्ये असते पर्सेंटेजच्या फॉर्म मध्ये असते. So there is the one formula for the to calculate the void space. So what is that formula? That formula is void space is equal to 1 minus atomic packing factor 1 minus atomic packing factor into 100. 100 कशासाठी केलं होतं आपल्याला in terms of the percentage करायचं आहे. Once again I repeat, what is the void space? Void space is the vacant space which is not occupied by the atoms in that unit cell. That vacant space is known as the void space. This void space is always expressed in terms of the percentage. Void space ही always percentage च्या terms मध्ये आपण mention करत असतो, express करत असतो. So for that void space, one formula that is the 1 minus atomic packing factor into 100. So tell me, what is the void space for the simple cubic structure? Simple cubic साठी तुमची void space काय असेल? 48%. 1 minus 0.52 into 100 is equal to, yes, 1 minus 0.52 किती येते आन्सर? 1 minus 48. 0.48. 0.48 into 100 is equal to 48%. What is the void space for the BCC? Is equal to 1 minus 0.68 into 100. Very good. It's equal to 0.32 into 100 is equal to 32%. What is the 40 दिसतंय सर ते. काय दिसतंय? 48%. Yes. Sorry. Thank you. लक्ष आहे तुमचं सर्वांचा. मी आपलं तुमचे लक्ष आहे का नाही बघण्यासाठी चेक केलं तसं. ओके नेक्स्ट, what is the void space for the FCC is equal to 1 minus 0.74 into 100 is equal to 0.26 into 100 is equal to
26%. Again, these three values are very important. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय विचारलं जातं की what is the wide space for the BCC, what is the wide space for the SC, and what is the wide space for the FCC. तर तुम्हाला या तीन व्हॅल्यू माहिती असणं इम्पॉर्टंट आहे. 48% for the SC, 32% for the BCC, and 26% for the FCC. Any doubt? Any question? No, sir. No. No, sir. Now we go to the last property of the unit cell or the cubic structure, that is the density, crystalline density. Okay. As if we consider, we have one bulk material. हे एक असे एक आपल्याकडे bulk material आहे. And if we take a single atom or a single molecule from that bulk material, इथे एक माझ्याकडे एक single atom आहे किंवा single molecule आहे. Don't say a single atom or single. We consider here single unit cell. We consider here there is the single unit cell. आपल्याकडे इथे असं काहीतरी एक single unit cell आहे या bulk material. As we check the properties of that unit cell, that the same properties shows the bulk material. मी काय केलं, पहिल्यांदा त्या युनिट सेलच्या सर्व प्रॉपर्टी चेक केल्या आणि मी काय केलं, पुन्हा तो जो बल्क मटेरियल आहे या बल्क मटेरियलची सुद्धा प्रॉपर्टी चेक केल्या. Then the properties of unit cell and the properties of that bulk material, these two properties are the same. म्हणजे बल्क मटेरियलचा जर आपण एक युनिट सेल घेतला तर तो युनिट सेल त्या बल्कच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याच प्रॉपर्टी तो युनिट सेल इंडिकेट करत असतो. यस दाखवणार. लाईक दिस, जर का आपण या बल्क मटेरियलची जर डेन्सिटी कॅल्क्युलेट केली, डेन्सिटी जर चेक केली, तर तीच डेन्सिटी हे युनिट सेल सुद्धा आपल्याला इंडिकेट करत असतं. म्हणजे अदर प्रॉपर्टी जसं युनिट सेलनं दाखवल्या त्या बल्क मटेरियलच्या, तसंच डेन्सिटी सुद्धा हे जे युनिट सेल आहे ते आपल्याला इंडिकेट करत असतं त्या बल्क मटेरियलचं. आपण जेव्हा डेन्सिटी कॅल्क्युलेट करत असतो त्यासाठी कोणता सिम्बॉल यूज करत असतो फॉर द डेन्सिटी? रो यूज करत असतो. येस, व्हेरी गुड. मग बेसिकली सिंपल फॉर्म्युला कोणता आहे रो डेन्सिटीचा? डेन्सिटी इज इक्वल टू मास डिवाइडेड बाय वॉल्यूम. Mass divided by volume. But here we consider the n number of atoms present in that bulk material. Number of atoms or number of atoms present in the unit cell. But we unknown about what type of unit cell. म्हणजे ते युनिट सेल कोणत्या प्रकारचं आहे हे आपल्याला माहिती नाही. मग ते सिंपल क्युबिकचं आहे, बीसीसीचं आहे का एफसीसीचं आहे हे आपल्याला माहिती नाही. बट वी हॅव युनिट सेल. So in that here there is the small n is the number of atoms present in that unit cell. त्या युनिट सेल मध्ये किती atoms present आहेत हे कोण इंडिकेट करते? तुमचा हा n इंडिकेट करतो. सेकंड रो is the density of that material or of that unit cell. Second is the very important. You know m कशासाठी यूज करत असतो? m काय असतं आपल्याकडे? मास असतं. ओके, m इज द मास. आता ह्याला मी इथे ऍटॉमिक मास म्हणतो. ma इज द ऍटॉमिक मास. आणि मी दुसरे एक टर्म यूज करतो, Na इज इक्वल टू, व्हॉट इज द Na? Avogadro number. Yes, very good. Na is the Avogadro's number. I repeat once again. Small n is the number of atoms. Rho is the density. Ma mass of the atoms. Na is the Avogadro's number. मास आणि वेट मध्ये काय फरक आहे का? दोन्ही सेमच आहे? डिफरन्स इज देअर. काय आहे तिथं? डिफरन्स आहे. नक्की? Yes, sir. रिपीट करा, Yes. आवाज आला नाही तुमचा. I repeat once again. The basic formula for the density is equal to mass divided by volume. So here n is the total number of atoms. Rho is the density of that material. Ma mass of the atom, and Na is the Avogadro's number. So using this terms we can calculate the density for the simple cubic structure.
density for the BCC and the density for the FCC. Okay, so rho is equal to n into small m divided by v, small m divided by v. आता याला तुम्ही मास म्हणू नका, वेट म्हणा. वेट आणि मास मध्ये फरक आहे म्हणून, आणि हा जो स्मॉल m आहे त्याला तुम्ही मास म्हणा. ओके ओके, तुम्ही जम्बलिंग काही सुद्धा करून घेऊ नका, मी तर क्लिअरली इंडिकेट केले MA वेट आणि मास. ओके ठीक आहे. मग जर का मला MA जर फाइंड करायचं असेल, MA कॅपिटल MA, तर मला काय करावं लागेल, मला करावं लागेल की सॉरी नॉट MA, हे जर स्मॉल m फाइंड करायचं असेल तर मला काय करावं लागेल, स्मॉल m इज इक्वल टू MA डिवायडेड बाय NA, हे फॉर्म्युला मला यूज करावं लागेल, MA divided by NA. So we can write the equation rho is equal to small n number of atoms into MA divided by volume आहे बघा इथं, volume V into NA. So tell me what is the volume for the cubic structure? Cubic structure साठी तुमचं volume किती असतो? A cube. Yes, very good. V is equal to A cube. V is equal to A cube. So can we write this equation? Rho is equal to n into MA divided by A cube into NA. Yes? Yes, sir. आता मला सांगा, for the simple cubic structure, how many atoms are present in that simple cubic structure? One atom. One atom present असतो. मग हा जो डेन्सिटीचा जो फॉर्म्युला आहे तो सिंपल क्यूबिक साठी मी असं मेन्शन करू शकतो का, रो इज इक्वल टू 1 into MA divided by A cube into NA. Yes. Yes. Sir. How many atoms are present in the BCC? 2 atoms. Two atoms. 2 atoms. So shall we write rho is equal to 2 into MA divided by A cube into NA? Yes, sir. How many atoms are present in the FCC? 4. 4 atoms. Four. So for the FCC, density rho is equal to 4 into MA divided by A cube into NA. This is the crystalline density for the SC, BCC and the FCC. Formula simple आहे, फक्त चेंज काय करणार, number of atoms. तुम्ही चेंज काय करणार, फक्त number of atoms. 1 for the SC, 2 for the BCC and 4 for the FCC. बाकी अदर सर्व टर्म या कशा आहेत, सेम आहेत. क्लिअर? Yes, sir. Yes, sir. ओके. सो याच्यावरती तुम्हाला खूप सारे MCQ विचारले जाते, त्याच्यासाठी एकदा जस्ट एक टेबल तुम्ही नोट करून घ्या प्रॅक्टिस साठी. आपण कोणत्या कोणत्या प्रॉपर्टी डिस्कस केल्या, सिंपल क्यूबिक साठी काय केस होती, बीसीसी साठी काय होती आणि एफसीसी साठी काय होती, आपण जस्ट एका टेबल मध्ये डिस्कस करूया. तुम्ही एक्झामला जाताना किंवा एक्झामचं प्रिपरेशन करताना तो जर टेबल जर फक्त तुम्ही स्टडी केला किंवा बघितला तर तुम्हाला सर्व पिक्चर क्लिअर होऊन जाईल. ओके, फर्स्ट यू कॅन राईट द सिरियल नंबर, सेकंड characteristics, third unit cell, that is SC, BCC and FCC. Okay, the first property आपण कोणती बघितली होती? Yes, tell me the first property. Simple cubic. Number of atoms. Number of atoms. Yes, very good. टेबल ड्रॉ करून घ्या तुम्ही सर्वांनी. जाताना फक्त हा एखादा साधा टेबल जरी तुम्ही बघून गेला तरी चालते, काही अडचण येणार नाही तुम्हाला.
Yes. Quick fast. Tell me the first property. Number of Number of atoms. atoms. Number of atoms. In bracket small n. Yes. Tell me the in case of the simple cubic. 1, 1. BCC 2, 2. FCC 4, 4. Second property. Atomic Volume of one atom. atomic radius small r is equal to simple cubic small r is equal to a divided by 2. Second, root Root 3 by 4 3 into 8. into a divided by 4. 4. Next, root root 2 by 2 4, 2 by into a divided by 4. 4. Yes, very good. The third, coordination number. Coordination number. coordination number. What is the coordination number? It is the capital N. 6, 6, 8, 12. 8, 8. 12. 12. Very good. Fourth, Side, side nice. Yes, fourth, atomic packing factor. 0.52. 0.52. 0.68. 0.68. 0.74. 0.74. Yes, very good. Next, vacant space. wide space. Wide space. Wide space. Space, 48. 48%. 32%. 32%. 26, 26%. Yes, very good. And the last, the most important, Density. density. That is the rho is equal to 1 into ma divided by a cube into na. 2 2 into 2 into 2 ma into divided by ma divided by a a cube cube into na. A cube into NA. Last, 4 4 into into ma. ma 4 into divided by Divided a cube a cube into NA. na. Yes, very good. Take a screenshot किंवा तुम्ही नोट डाउन करून घ्या पटकन हे सर्व. yes sir. फक्त हा जर टेबल बघितला तर बघा तुम्हाला किती एमसीक्यू सापडतात त्याच्यातच. My second screen is visible? Yes sir. Yes, very good. Okay, please write your name and roll number in chat box.
Please write your name and roll number in chat box. Yes. In the next lecture, we will discuss the symmetry elements. What is meant by the symmetry? काय असते सिमेट्री म्हणजे काय असतं, कशाला म्हणायचं सिमेट्री? येस, आता मी एक तुम्हाला पिक्चर दाखवतो. हा एक क्यूब दिसतोय तुम्हाला, बघा इनिशियली क्यूब दिसतोय आणि मी तुम्हाला हा याच्यामध्ये काहीतरी डेफिनेट ऑर्डर्ड अरेंजमेंट मी काहीतरी केली एजेस अँड द फेसेस मध्ये. मी काही करतो याच्यामध्ये अरेंजमेंट अशी करतो की याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो का? दिस फेस हे तुम्ही बघता, मी काय केलं या क्यूबला काहीतरी अँगल मध्ये रोटेट केलं, याच्या एजेस आणि याच्या फेसेस मी काहीतरी डेफिनेट ऑर्डर मध्ये अरेंजमेंट असे केलं की डिफरंट आहे पण सेम दिसतंय. सेम दिसते का नाही? बघा आता मी काहीतरी 90 डिग्री मध्ये याला रोटेट केलं तर तुम्हाला सेम दिसते का काही डिफरंट दिसते? पुन्हा काहीतरी रोटेट मी करतो, सेम दिसते का डिफरंट दिसते? सेम दिसते. पण मी तुम्हाला विचारतो काय याच्यामध्ये फरक दिसतो का, काय दिसतो का? त्या टायमाला मी याला रोटेट करतोय किंवा काहीतरी याच्यामध्ये चेंजेस करतोय तरी सुद्धा ते तुम्हाला सेम दिसतं. व्हॉट इज मीन बाय द सिमेट्री? सिमेट्री म्हणजे काय असतं? आयडेंटिकल. आयडेंटिकल, एक रूप म्हणतो आपण, सारखं दिसणं. सो symmetry is the definite ordered arrangement of edges and the faces, edges and the faces of that cube. पुन्हा ते आपल्याला कसं दिसतं? congruent position. congruent position म्हणजे काय? सेम पोझिशन असल्यासारखं दिसतं. that is known as the symmetry. That is known as the symmetry. Basically there are three different types of the symmetries. Basically there are three different types of the symmetries. First one is the axis of symmetry. First one is the axis of symmetry. Second is the center of symmetry, and the third one is the plane of symmetry. Within 2 minutes just we highlight what is meant by the center of symmetry, what is meant by the axis of symmetry, and what is meant by the plane of symmetry. Okay, see here. तुम्हाला माहिती का ऍक्सिस असतो, एक ऍक्सिस कुठून पास होत असतो? समजा माझ्याकडे हा एक क्यूब आहे आणि या क्यूबला मला एक ऍक्सिस कन्सिडर करायचा, तो ऍक्सिस कुठून पास होईल? कुठून पास होईल? असं होईल का मी इथून कुठून तरी एक पास केला आणि याला मी म्हणतो ऍक्सिस, असं होईल का? ऍक्सिस सेंटर मधून पास होत असतो. बघा आता मी काय करतो, हा क्यूब आहे, या क्यूबच्या सेंटर मधून इथून ऍक्सिस एक पास करतो आणि इथून बाहेर येईल तुमचा, म्हणजे हा तुमचा असा ऍक्सिस झाला. आणि मी काय करतो, इनिशियली हा जो क्यूब आहे आपल्याला या पोझिशन मध्ये दिसतोय, ठीक आहे, आणि या क्यूबला काय करतो मी 90 डिग्री मध्ये असं काहीतरी रोटेट करतो या अराउंड द ऍक्सिस, या ऍक्सिसच्या भोवती मी 90 डिग्री मध्ये रोटेट करतो. तर तुम्हाला याचे कॉन्ग्रुएंट पोझिशन जसं पहिला होता तसं दिसतोय का? Yes, sir. Yes, this is the axis of symmetry. अजून तुम्ही कुठे ऍक्सिस कन्सिडर करू शकता? बघा ही एक एज आहे आणि याच्या अपोजिट एज कुठं आहे? इथे एक आहे बघा. मी याला असं काहीतरी पकडला, ही तुमची इनिशियल पोझिशन आहे आणि याला मी असं काहीतरी 180 डिग्री मध्ये रोटेट केलं, पुन्हा तुम्हाला ऍज इट इज दिसतोय ना?
Yes, sir. पुन्हा मी याला 180 मध्ये रोटेट करतो, म्हणजे टोटल 360 मध्ये करतो ओरिजिनल पोझिशनला. म्हणजे मी ऍक्सिस कुठून पास करतोय? अपोजिट सेंटर मधून. कशाच्या? अपोजिट पॅरलल फेसेसच्या सेंटर मधून मी ऍक्सिस माझा पास करतोय. तर मला काय होते? कॉन्ग्रुएंट पोझिशन दिसते. कोणत्या डिग्रीला? ऍट 180 डिग्रीला. जेव्हा मी माझा ऍक्सिस अपोजिट पॅरल फेसेसच्या सेंटर मधून पास करतो, तेव्हा मी किती डिग्रीने रोटेट करतोय? 90 डिग्रीने रोटेट करतोय. तेव्हा मला कॉन्ग्रुएंट पोझिशन ऑब्झर्व होते. थर्ड ऍक्सिस मी कुठून पास करतोय? थर्ड ऍक्सिस मी कुठून पास करतोय? तर डायगोनल मधून पास करतोय. बघा, हा डायगोनल आहे. या डायगोनल मधून मी ऍक्सिस पास करतोय. आणि जेव्हा डायगोनल मधून मी ऍक्सिस पास करतोय, तेव्हा 120 डिग्रीला मला प्रत्येक 120 डिग्रीला याची कॉन्ग्रुएंट पोझिशन भेटते. So this is the axis of symmetry. This is the axis of symmetry. Second is the plane of symmetry. What is mean by the plane of symmetry? हा तुमच्याकडे एक क्यूब आहे. बघा, हा एक क्यूब आहे. प्लेन म्हणजे काय असतो? बघा आता, हा जो क्यूब आहे, या क्यूबला मी एक्झॅक्टली सेंटर मधून एक प्लेन पास केला. हा एक लाईन तुम्हाला दिसते का इथं? इथे एक Yes, लाईन दिसते का sir. तुम्हाला? येते एक लाईन. या प्लेन मधून मी एक्झॅक्टली एक प्लेन पास केला येतो. बघा आता, याचे दोन पार्ट झाले या क्यूबचे. This is the first part and this is the second part. Is there any difference in the two parts? No, sir. No, sir. म्हणजे means the first part is the mirror image of second part, or second part is the mirror image of the first part. Due to this plane, या imaginary consider केलेल्या प्लेन मुळे आपल्याला ही सिमेट्री ऑब्झर्व झाली. मी अजून माझा हा प्लेन कुठून पास करू शकतो की ज्याच्यामुळे मला इथे सिमेट्री ऑब्झर्व होईल? एक इथून पास करू शकतो, दुसरा असा हॉरिझॉन्टल पास करू शकतो, तिसरा कुठून पास करू शकतो? इथून पास करू शकतो, वरून आडवा. Diagonal. बरोबर आहे? ठीक आहे, ही प्लेन ऑफ सिमेट्री झाली. अजून मी कुठून प्लेन पास करू? येस, व्हेरी गुड, डायगोनल मधून. या डायगोनल मधून सुद्धा मी प्लेन पास करू शकतो. दिस इज द प्लेन ऑफ द सिमेट्री. द लास्ट अँड द थर्ड टाइप इज द सेंटर ऑफ सिमेट्री. आय विल शो अ फिगर. त्याच्यामुळे तुम्हाला थोडस अजून समजायला इझी जाईल की सेंटर ऑफ सिमेट्री, व्हॉट इज द ऍक्च्युअल सेंटर ऑफ द सिमेट्री. ओके, सपोज वी हॅव वन क्यूब. असं एक क्यूब आहे, असं कन्सिडर करूया. आणि या क्यूबच्या एक्झॅक्टली सेंटरला याचा सेंटर आहे, आणि या पॉइंटला मी काय म्हणतो? हा सेंटर सर्क्युलर पॉइंट आहे. या पॉइंटला काय म्हणतो मी? आय पॉइंट आहे असं म्हणतो. आय, तो पॉइंट कुठं आहे? एक्झॅक्टली सेंटरला आहे. बघा आता, या सेंटरच्या पॉइंट मधून कुठून एक लाईन ड्रॉ करा. इथून मी लाईन ड्रॉ केली. ती लाईन कशी पाहिजे? या सेंटर पासून ज्या डिरेक्शनला लाईन गेली, जेवढ्या डिस्टन्स मध्ये ती लाईन गेली, तेवढ्याच डिस्टन्स मध्ये अपोजिट डिरेक्शनला जर ती लाईन गेली, इथं गेली, तर इथं तुम्हाला सिमेट्री ऑब्झर्व होती का? सेम टू पार्ट्स दिसतात का? Yes, sir. Yes, sir. मी काय करतो की या सेंटर मधून इकडे एक लाईन ड्रॉ करतो, आणि सेम डिस्टन्स तेवढीच लाईन एक्झॅक्टली अपोजिट ला मी ड्रॉ करतो. तर ह्याचे दोन पार्ट झाले का? Yes, Yes. sir. हिअर सेंटर इज व्हेरी इम्पॉर्टंट. सेंटर खूप इम्पॉर्टंट आहे की सेंटर पासून जेव्हा तुम्ही दोन्ही अपोजिट, एक्झॅक्टली अपोजिट डिरेक्शनला सेम डिस्टन्स वरती जातात, then there is the symmetry, and this symmetry is known as the center of symmetry. So symmetry is the definite ordered arrangement of edges and faces. एका definite ordered मध्ये आपण edges ची आणि faces ची जी arrangement करतो त्याला काय म्हणतो आपण? Symmetry म्हणतो. There are three different types of the symmetries. One is the center of symmetry, where center point is very important. Second is the axis of symmetry, where there is the axis, one axis. If we rotate our cube around the axis, then at particular degree, particular rotation, we observe the congruent position. Then this is the axis of symmetry. In the third case, there is the plane of symmetry. In that case, we consider the imaginary plane. Due to this imaginary plane, there are two equal parts of that cube. Means this is the plane of symmetry. इथंच आपण थांबूयात. इन डिटेल मध्ये नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण डिस्कस करूया. सर, यस, त्या स्लाइड आहेत ना, त्या सेंड करा ना टीचिंग डायरी मध्ये. यस, मी सेकंड चॅप्टरच्या सेंड केलेल्या नाहीत. आय विल
टुडे आय विल सेंड द लिंक. कोणती लिंक? ह्याची सॉफ्ट कॉपी प्लस स्लाइडची सॉफ्ट कॉपी तुम्हाला मी सेंड करतो. ओके. रोल नंबर 21 to 40 मी तुम्हाला काल युनिव्हर्सिटीला जे एलिजिबिलिटी फॉर्म पाठवले तुम्हाला चेक करण्यासाठी, ते वर्ड टू वर्ड सगळे व्यवस्थित चेक करा. आता मी करेक्शन करायला लागलोय. नंतर कोणाची काय मिस्टेक आली, काय चूक झाली तर त्याला तुम्ही रिस्पॉन्सिबल आहेत. ओके. कारण बर्थ डेट कशी आहे हो? मी चेक करतो, मी चेंज करतो बर्थ डेट. तुम्ही नाही जे सर, ते पहिल्यांदा